हेलो गुड मॉर्निंग वंस अगेन वेलकम टू द नेक्स्ट वीडियो वी हैव ऑलरेडी डिस्कस अबाउट यूनिट वन एंड यूनिट टू ऑफ आवर सिलेबस एंड नाउ वी शैल मूव टू द नेक्स्ट पार्ट ऑफ यूनिट थ्री दिस यूनिट थ्री इज अबाउट इंटरव्यू टेक्निक्स सी इन योर कोर्स ऑफ ग्रेजुएशन और आफ्टर योर ग्रेजुएशन सम ऑफ यू विल गो फॉर पोस्ट ग्रेजुएशन You learn everything about knowledge, you acquire the knowledge, you get the knowledge, you become perfect in your subject. But the more important factor, of course, knowledge is very important, you get a master of subject is very important skill. But along with that skill, another one skill which is very important is to how to express that knowledge, how to present that knowledge. Isn't it? The knowledge, having knowledge is one thing. And to present that knowledge is another thing. That is also one of other skills. Yes or no? So, that skill is useful by giving an interview. Giving an interview. This interview will determine not only how much you know, but also how you express it. How you put into or how you put forward it. To be tikkas kimat aahe. So, this interview skill is also there in our syllabus. As I already told you, this is very much practical based syllabus. The framers or board of editors have tried their best to address all the practical issues that were there in this subject of language subjects. Language subject means only practical based issue. This is the understanding. First is job application letter. You must have written number of application letter by now, I know. But now is the time to learn it seriously. Now you are going to write it seriously in a case that you may have to write in real life. After your graduation, you have to write it down. So, job application letter. Resume writing is also one of the important skills that we are going to deal with this. How to write job application letter, how to frame a resume kasa banavacha. We are going to deal with it in third unit. We are going to deal with it. GDPI, group discussion and personal interview. See, in old times or in few years ago, only interview used to be a very important factor. Only interview skill used to be a very important factor. But now, this group discussion has got a very great importance. The reason behind is this like that. If there is one post, the ekhadi post asel, it gets hundreds of applications. Ekada asti, 100 applications asel. So they cannot go and conduct इंटरव्यू फॉर दोस 100 पीपल्स ते पूर्ण 100 लोकांचा इंटरव्यू नाही घेऊ शकत सो व्हाट दे डू दे फर्स्ट ऑफ ऑल कंडक्ट ग्रुप डिस्कशन ते पहिले ग्रुप डिस्कशन करतात थ्रू दैट ग्रुप डिस्कशन दे टेक 2 आउट ऑफ दोस 10 त्या 10 ग्रुप मधून 2 लोकांचं सिलेक्शन करतात ते दोस हु हैव प्रॉपर स्किल्स ऑफ लीडरशिप नॉलेज पेनिट्रेशन स्किल इम्प्रेसिव स्किल्स हे जे सगळं त्याच्यात असतात 2 लोकांकडे त्यांना ते सिलेक्ट करतात आणि त्या 2 लोकांचा ते इंटरव्ह्यू कंडक्ट करतात आर यू गेटिंग इट सो दिस इज द फर्स्ट स्टेप ग्रुप डिस्कशन हॅज बिकम अ फर्स्ट स्टेप टू क्वालिफाय पर्सन देन यू हॅव टू फेस फॉर इंटरव्ह्यू देन प्रेझेंटेशन स्किल इज वन ऑफ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इट मे बी युअर जॉब इट मे बी इन युअर स्कूल इवन इट मे बी ॲट युअर होम घरामध्ये सुद्धा आपल्या कुठल्याही कामात तुम्ही चांगल्या प्रॉपर प्रेझेंटेशनने वापरलं पीपल अराउंड यू गेट इम्प्रेस्ड अबाउट इट काम करणं सगळेच काम करतात लेट मी टेल यू सर्वच काम करतात बट हू गेट्स इम्पॉर्टंट जो काम असं गोळ्यात भरणार करतो प्रॉपर करतो बेस्ट करतो अप्रेजल किंवा त्याला प्रेज त्याला मिळते आय एम गेटिंग सो प्रेझेंटेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट बघा स्वयंपाक सर्वच करायचं येस ऑफ पण ज्याचं आखीव रेखीव देखीव असा स्वयंपाक असतो चवदार असतो त्याला स्तुती मिळते किंवा शेत असते शेती सर्वांकडेच आहे ज्याची शेती काटेकोर असते स्वच्छ असते निर्मळ असते निरोगी असते
रिप्लेस करा मिळते. सेम थिंग इज अबाउट प्रेझेंटेशन. तुम्ही काय केलंय हे तुम्ही किती चांगल्या पद्धतीने मांडू शकता, दॅट इज कॉल्ड प्रेझेंटेशन स्किल. आणि हे सुद्धा इतकं महत्वाचं आहे. देन अगेन द थर्ड युनिट इज प्रॅक्टिकल. व्हॉट इज प्रॅक्टिकल मीन्स वी आर गोइंग टू प्रॅक्टिकली सी दिस ऍप्लिकेशन लेटर, रिझ्यूम रायटिंग, ग्रुप डिस्कशन, प्रेझेंटेशन स्किल. ऑल दिस ऍस्पेक्ट वी आर गोइंग टू डील इन प्रॅक्टिकल वे. सो आय होप आय हॅव ऑलरेडी सेंड यू soft copy of our syllabus. I hope that you have downloaded it, you have studied it. I know there are issues regarding the text. आपल्याला पहिले फक्त एक लेसन आणि जे दोन पोईम आहे ना त्याचं टेक्स्ट लागणार आहे. आपल्याला बाकीचं जे आहे इंट्रोड्युसिंग युअर सेल्फ, आस्किंग गिव्हिंग क्वेश्चन, दिस इज ऑल अवेलेबल. आपल्याकडे ते सर्व अवेलेबल आहे आणि आय विल ट्राय माय लेवल बेस्ट टू प्रोव्हाइड यू ऑल द सॉफ्ट कॉपी ऑफ ऑल द सिलेबस. डोंट वरी अबाउट इट. Now, how we will approach towards syllabus? Aplya syllabus madhe apan kasa approach honar ahot? See, this is the introduction of our syllabus. I have conducted the introduction of our syllabus. And you will find that in next lecture, there will be live lectures on Google Meet. Google Meet over aplya live lectures honar ahe. Then there will be some videos, there will be some presentation. काही प्रेझेंटेशन घेणार आहे मी, काही व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. आय विल अपलोड ऑल द व्हिडिओज ऑन यूट्यूब. यूट्यूबवर माझ्या चॅनलवर मी सगळे व्हिडिओ अपलोड करेल, त्याची लिंक तुम्हाला शेअर करेल. अँड इट इज युअर रिस्पॉन्सिबिलिटी व्हेन यू विल गेट द टाइम, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ बघा, याचे नोट्स बनवा आणि स्टार्ट स्टडींग. थोडा थोडा एक अभ्यासासाठी सुरुवात करून द्या. आय नो इट व्हेरी अर्ली बट स्टील इफ वी आर गोइंग टू डील विथ एव्हरीथिंग विथ ऑनलाईन, सर्व ऑनलाईन असल्यामुळे इट इज युअर रिस्पॉन्सिबिलिटी फॉर सेल्फ स्टडी. आता सेल्फ स्टडीला अनप्रेसिडेंटेड असं होतो आहे. सी तुम्हाला सवय अशी आहे का तुम्हाला कोणीतरी सांगतो आणि मग तुम्ही अभ्यास करता. कॉलेजमध्ये आम्ही तुमच्या मागे रेटा लावतो, हे करा ते करा ते करा आणि मग तुम्ही करता. आता तुम्ही फ्री आहात, नोबडी इज देअर टू वॉच इट आउट. कुणी तुमच्याकडे आता बघणार नाही, लक्ष देणार नाही. इट इज ऑल ऑन द बेसिस ऑफ ट्रस्ट. हे सगळं भरोसा सुरू आहे. आणि जर तुम्ही याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं, यू हॅव टू फेस द कॉन्सिक्वेन्सेस. त्याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत मार्क्ससाठी भरावं लागू शकतात. तर बेस्ट वे इज टू स्टार्ट स्टडी. बेस्ट वे आता असा आहे की तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. अँड व्हॉट एव्हर प्रॉब्लेम यू कम अक्रॉस, कुठल्याही आपल्या सिलेबस संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल, यू हॅव गिव्हन माय नंबर. तुमच्याकडे माझा नंबर आहे, मी दिलेला आहे, तो तुम्ही मला फोन करू शकता, व्हॉट्सॲपवर विचारू शकता. ओके, सो थँक यू अँड इट वॉज व्हेरी नाईस मीटिंग यू ऑन द फर्स्ट टाईम. पहिल्यांदा भेटून खूप आनंद झाला अँड आय होप यू विल कीप ऑन मीटिंग इट. हां, आपल्या मुलांची विद्यार्थी एनरोल्ड, आय थिंक नंबर ऑफ स्टुडंट्स एनरोल आर 20. ट्राय टू मेक 30. जास्तीत जास्त मुलं आपल्या कोर्सला कसे इम्प्लिमेंट होतील किंवा अप्रोच होतील ते त्यांना सांगा किंवा शेअर दिस व्हिडिओ विथ देम सो दॅट दे कॅन अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश, इम्पॉर्टन्स ऑफ दिस सिलेबस, हाऊ इट इज इम्पॉर्टंट टू अवर अकॅडमिक करिअर. सो शेअर दिस व्हिडिओ विथ देम ॲल्सो. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.